बाबुलबुवा, मांजर, दोन भयान गोष्टी. माझं बालपण सगळं गावीच गेलं. माझ्या लहानपणी मला एक विचित्र आणि तितकाच भयान अनुभव आला. मी शाळेत शिकत होते तेव्हा आमच्याकडे एक मांजर होतं. खूपच गोड, गुबगुबीत. माझा तिच्यावर खूप जीव होता. पण अचानकच एके दिवशी ते कुठे गायब झालं. मी तिला खूप शोधलं, पण ते कुठे सापडतच नव्हतं. असं म्हणतात, मांजर कुठेही गेलं, रस्ता चुकलं तरी 21 दिवसांत परत आपल्या घरी येतं. मी तिची खूप वाट पाहायची, पण शेवटपर्यंत ते आलंच नाही. या घटनेला 10 वर्ष होऊन गेली. आता मी कॉलेजला शिकत होते. त्यासाठी मला तालुक्याला जावं लागे. एके दिवशी कॉलेज सुटल्यावर मी सायकलवरून घरी परतत होते. मला तेव्हा रस्त्यात एक मांजराचं पिल्लू दिसलं. बिचारं खूप अशक्त दिसत होतं. मी जर का त्याला तिथे तसंच सोडलं असतं तर भटक्या कुत्र्यांनी किंवा कावळ्याने तरी त्याला मारलं असतं. म्हणून मी त्याला माझ्यासोबत घरी आणलं. मलाही खूप भारी वाटत होतं. घरी नेऊन एक बिस्किट छोट्याशा बशीत कुस्करून त्यात थोडं दूध ओतलं. तसं ते मिटक्या मारत ते खाऊ लागलं. खूप उपाशी वाटत होतं ते. पिल्लाला खाऊ पिऊ घालून गोंजारून मग मी माझा अभ्यास करू लागले. रात्रीचे साधारण 8:30 वाजले होते. मला अचानक मांजराचा आवाज ऐकू आला. पण मी आणलेलं मांजर ते तर एक पिल्लू होतं आणि मला ऐकू येणारा आवाज हा मोठ्या मांजराचा होता. विशेष म्हणजे तो मला ओळखीचा, खूप जवळचा वाटत होता. तशी माझ्या शरीरातून एक वीज गेली. मला झटकाच बसला. तो आवाज माझ्या लहानपणीच्या मांजराचा होता. मी घरभर शोधू लागले, आवाजाचा मागोवा घेऊ लागले आणि अचानकच तो आवाज बंद झाला. माझं डोकं चक्रावून गेलं होतं. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मला पुन्हा तोच आवाज येऊ लागला. पुढचे सलग 2 आठवडे मला दिवसातून किमान एकदा तरी मांजराचं ओरडणं तसंच ऐकू येऊ लागलं. पण ते मांजर मात्र मला कुठेच दिसत नव्हतं. एक दिवस तर कहरच झाला. घरी मी एकटी होते आणि तो मांजराचा आवाज मला पुन्हा ऐकू येऊ लागला. कधी स्वयंपाक खोलीतून, कधी बाथरूम मधून, तर कधी बेड मधून. घराच्या प्रत्येक खोलीतून मला मांजराचा आवाज ऐकू येत होता. अचानकच तो बंद झाला आणि बाहेर गोठ्यातून येऊ लागला. मी धावत बाहेर गोठ्यामध्ये गेले. आवाज गोठ्याच्या माळ्यावरून येत होता. माझं शरीर शहारलं. आमचं मांजर तिथेच तर बसून राहायचं. आमचा गोठा खूप मोठा असल्याने त्यावरचा माळाही तसाच मोठा होता. मी आवाजाचा मागोवा घेत होते. तोच तो आवाज कुठे बंदच झाला. मी गोठ्यात सगळीकडे पाहिलं, पण मांजर कुठेच नव्हतं. शेवटी हा प्रकार मी माझ्या आईलाही सांगितला. तेव्हा आईला यावर विश्वासच बसेना. ती मला समजावू लागली, मांजर इतकी वर्ष नाही जगत. पण दुसऱ्याच दिवशी हा आवाज माझ्या आईलाही ऐकू आला. तिथूनच, गोठ्याच्या माळ्यावरून. आम्ही लगेचच पळत माळ्यावर जाऊन पोहोचलो. तिथे सगळा कोपऱ्यान कोपरा शोधला आणि तिथे आम्हाला जे दिसलं त्याने माझं काळीजच पिळवटून गेलं. माळ्यावर एका अंधाऱ्या कोपऱ्यात मला प्राण्याचा सांगाडा दिसला. आम्ही जिला सगळीकडे शोधत होतो ती इतके वर्षभर माळ्यावर होती. कदाचित सर्पदंशामुळे ती तेव्हावर मरून पडली असावी. आम्ही तिला घराच्या पाठी पुरून शेवटचा निरोप दिला. तेव्हापासून आम्हाला ते आवाज परत कधीच ऐकू आले नाहीत. ही गोष्ट आमच्या इमारतीतील आहे. ही गोष्ट तितकीशी भयान जरी नसली तरी ती ऐकल्यावर तुमच्या अंगावर काटा मात्र येईल. आमच्या इमारतीमध्ये तळमजल्यावर एक वृद्ध माणूस त्याचा मुलगा आणि सुनेसोबत राहत होता. त्याला एक छानसा नातूही होता. नातवाने हल्लीच हट्टाने एक मांजर पाळली होती. नाव होतं लाडू. मांजरांचं सर्वात जास्त आकर्षण हे लहान मुलांमध्येच असतं. इथेही काहीसं तसंच होतं. ती मांजर त्यांच्या घरी बरीच वर्ष होती, पण नंतर म्हातारी होऊन ती मरण पावली. त्यांनी त्या मांजराला सोसायटीच्याच आवारात पुरलं. ते कुटुंब तळालाच राहत असल्याने आजोबा खुर्ची टाकून बाहेरच बसून असायचे. मांजर मेल्यावर असेच 3-4 आठवडे झाले असतील. आजोबा नेहमीप्रमाणे रात्री खुर्ची घेऊन बाहेर बसले होते.
अचानकच ते जोरजोरात ओरडू लागले, लाडू लाडू. त्यांच्या घरातले सगळेच धावत बाहेर आले, पण बाहेर कोणीच नव्हतं. सगळे पुन्हा त्यांच्या कामात गुंतले. काही कारणाने घरातील सुनेने फ्रीज उघडला आणि ती जोरात किंचाळली. तिचा आवाज ऐकून तिचा नवरा आणि मुलगा धावतच तिथे गेले. फ्रीजमध्ये मेलेल्या मांजराचं कुजलेलं प्रेत मातीसकट ठेवलं होतं. तो गोंधळ ऐकून आजोबाही तिथे आले आणि म्हणाले, लाडू, तू इथे बसली आहेस? मी तुला कुठे कुठे शोधलं. वयाप्रमाणे आजोबांचं मानसिक संतुलन बिघडलं होतं. त्यामुळे यामागचं सत्य शेवटपर्यंत कधीच कोणाला कळलं नाही. पण हे जे काही झालं होतं ते फारच भयाण होतं, हे मात्र नक्की. मांजर. बागुलबुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.